मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये अतिशय जटिल होत आहे। राज्य शासनाने 30 दिवसाची मुदत या आश्वासन पूर्तीसाठी दिली होती। मला वाटतं राज्य शासनाने जेव्हा 30 दिवसाची मुदत दिली तर सर्व विचार करून राज्य शासनाने ही मुदत दिली असणार, पण ही 30 दिवसाची मुदत राज्य शासन पाळू शकले नाही। माझी राज्य शासनाला एक विनंती आहे की राज्य शासनाने लवकरात लवकर एक दिवसाचं अधिवेशन महाराष्ट्रामध्ये बोलवावं, जेणेकरून या अधिवेशनामध्ये चांगल्या पद्धतीनं चर्चा या अधिवेशनामध्ये होईल। आणि तोपर्यंत माझी माननीय मनोज जरांगे यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी।